नमस्कार, मी रीना ठाकूर. कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं. देवगड तालुक्यातील कुणकेश्वर प्राथमिक शाळा ते कुणकेश्वर मंदिर या व्हीआयपी मार्गावरील रस्ता अचानक खचला होता. त्यामुळे या मार्गावरून चिरे घेऊन जाणारा डंपर पलटी झाला. ही घटना रविवारी सकाळी कुणकेश्वर येथे घडली. राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड या तीनही राज्यात भारतीय जनता पार्टीला भरघोस यश मिळाल्याबद्दल सावंतवाडी, कुडा आणि वैभववाडी या तालुक्यात भाजप पदाधिकाऱ्यांकडून जल्लोष करण्यात आला. नौसेना दिनाच्या पार्श्वभूमीवर ट्रॅफिकच्या व्यवस्थेसाठी महाराष्ट्रातून 10 पथके दाखल झाली आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतुकीची व्यवस्था पाहिली जाणार असल्याचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नंदकिशोर काळे यांनी सांगितले. भारतीय नौसेना दिनानिमित्त मालवण तारकर्ली येथे भारतीय नौसेना दलाचे उच्चाधिकारी दाखल झाले आहेत. रविवारी सकाळी भारतीय नौसेना दलाचे उच्चाधिकारी व्हाईस ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांनी आचरा येथील श्रीदेव रामेश्वर मंदिराला भेट देत श्रीदेव रामेश्वर याचे दर्शन घेतले. बंगालच्या उपसागरात मिचम नामक चक्रीवादळ तयार होत आहे. या चक्रीवादळाचा काही अंशी परिणाम महाराष्ट्रावरही होणार असून राज्यात अवकाळी पावसाचे सावट निर्माण होणार आहे. कोकणसह उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भला येलो अलर्ट देण्यात आला. याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.